Okay, welcome students in the our channels that physics points, and we are discussions the topics number 9 of 11th standard physics, that is optics. We can be discussed in the under the topic of optics. We are start the discussions of the refraction of a light. When we are discussions about the refractions, what is the refraction and what are the properties of the refractions and how much the property will be changes, we can then when the light enters from the one medium to the another mediums. Then we start the refraction of a light, that is refraction of light. Refraction of the light being the electromagnetic waves, that is EM waves or transverse waves, light waves, they are changes their property when they enters the one medium to the another mediums. जेव्हा एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स एंटर्स होत असतात तेव्हा त्याची प्रॉपर्टी चेंज करत असतात आणि ते चेंज होणारी जी काही प्रॉपर्टी आहे दॅट इज द वेवलेंथ ऑफ द वेव्स, that is electromagnetic waves, and speed of the light, that is speed of the waves, EM waves, and the propagation, direction of propagations. या तीन जे काही प्रॉपर्टी ती चेंज होत असतात मीडियम टू मीडियम जेव्हा एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये लाईट रेस पासेस होत असते. तर being the EM waves, the property of light, the property of waves are changes to entering one medium to another medium, one medium to अनदर मीडियम. एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये जेव्हा लाईट एंटर होत असतं तेव्हा त्याची काही प्रॉपर्टी चेंज होत असते. ती कुठली प्रॉपर्टी? दॅट इज द वेवलेंथ ऑफ लाईट और वेवलेंथ ऑफ द वेव्स ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स, वेवलेंथ, स्पीड ऑफ लाईट and another one is a direction of propagation. Speed of light, wavelength of that waves, and direction of propagations ची काही चेंजेस होत असतात when they enters to one medium to the another medium. एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये जात असताना त्याचे काय चेंजेस होतात, काही प्रॉपर्टी चेंज होत असतात. When a light is the interface of two mediums, they can be enters one medium to the another mediums, there will be changes their refractive index, and this phenomena is called as refraction of a light. म्हणजे काय होत असतं, जेव्हा एखादी लाईट दोन लाईट मध्ये इंटरफेस होत असतं, दोन मीडियम मध्ये इंटरफेस होत असतं आणि एक मीडियम मधून लाईट दुसऱ्या मीडियम मध्ये एंटर करत असताना त्याची जी काही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे ते रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स चेंज होते आणि ती रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स चेंज झालेल्या त्या फिनॉमिनाला आपण म्हटलं जातं रिफ्रॅक्शन ऑफ अ लाईट. आता सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासगळं तुम्हाला देखील पडला असेल की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय, आणि इट इज डिनोटेड ॲज अ स्मॉल एन ने दाखवलं जातं. त्याचबरोबर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय हे आपण या लेक्चरमध्ये डिस्कशन करणार आहे. तर आपण जी काही एक्झॅक्टली डेफिनेशन्स आहे, जे काही एक्झॅक्टली मिनिंग आहे रिफ्रॅक्शन ऑफ लाईट ते या ठिकाणी मी लिहिणार आहे. वेन द इंटर्स वन मीडियम टू अनदर मीडियम्स, द लाईट enters one medium to another medium, असं डायरेक्ट लिहूया आपण, one medium to another medium, one medium to another medium. The refractive index of light will be changes corresponding that mediums. This is called as the refractive index. The refractive index will be changes to corresponding that mediums, okay, to changes the corresponding that medium, and this phenomenon is called the refraction of light, the refraction of
लाईट. एका मीडियममधून दुसऱ्या मीडियममध्ये जेव्हा लाईट एंटर्स होत असते त्याची रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स चेंज होत असते करस्पॉन्डिंग ऑफ दॅट मीडियम्स. दिस फिनॉमिनन इज कॉल्ड ॲज द रिफ्रॅक्शन ऑफ अ लाईट अँड वी कॅन बी इंडिकेट्स द स्मॉल एन. The small n will be indicates symbol of refractive index. ही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय होत असते, चेंज होत असते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या काही गोष्टी रिफ्रॅक्शन ऑफ लाईट स्टडी केल्या. फक्त रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बदलल्यानंतर त्याची काय होत असते, त्या प्रॉपर्टीला म्हटलं जातं रिफ्रॅक्शन ऑफ लाईट, त्या फिनॉमिनला रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हटलं जातं. तर आपण डिस्कशन करणार आहे हे पार्ट, रिफ्रॅक्शन ऑफ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. हाऊ मेनी टाइप्स ऑफ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स? इट इज द आन्सर इज 2 टाइप्स ऑफ द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. एक आहे ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, अनदर आहे रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे एक छोटासा हिंट, एक छोटासा क्लू म्हणून तुम्हाला देतो. इट इज वन ऑफ द रेशो ऑफ द वेलॉसिटीज ऑर द स्पीड ऑफ लाईट. म्हणजे हे काय असणार आहे, स्पीड ऑफ लाईटची काय असणार आहे, एक रेशोज असणार आहे. तर त्यावरून 2 टाइप्स पडणार आहे आणि त्याचे रेशो कसे असणार आहे हे आपण स्टडी करणार आहे. तर टाइप्स ऑफ द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, दॅट इज फर्स्ट टाइप, दॅट इज ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ह्याच्या अगोदर मी सांगितलं होतं, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इट इज द रेशो ऑफ द स्पीड ऑफ लाईट. When we discussion the speed of light in the another mediums, that is the absolute refractive index. It is the ratio of speed of light of the vacuum and speed of light of the corresponding medium or a given mediums. This is called as the absolute refractive index. The ratio of speed of light in vacuum. इन व्हॅक्यूम. व्हॅक्यूमची स्पेलिंग जी काय आहे तुम्ही नीट लक्षात घ्या. काही विद्यार्थी व्हॅक्यूमची स्पेलिंग हे यूज करतात. इट इज नॉट अ रिअल बट इट इज द एक्झॅक्टली स्पेलिंग और एक्झॅक्टली वर्डिंग ऑफ द व्हॅक्यूम्स. स्पीड ऑफ लाईट इन अ व्हॅक्यूम दॅट इज डिनोटेड एज अ स्मॉल सी टू द स्पीड ऑफ लाईट ऑफ ए गिवन मीडियम. स्पीड ऑफ लाईट ऑफ ए गिवन मीडियम. एका दिलेल्या मीडियममधून जे काही आपण ज्या मीडियमची ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स स्टडी करत आहे त्या मीडियमची स्पीड आणि त्याचबरोबर स्पीड ऑफ द लाईट इन अ व्हॅक्यूम इन अ गिवन मीडियम. रेशो घ्यायचा आहे एन इज इक्वल टू दॅट इज सी डिवाइडेड बाय व्ही. इट इज अ स्मॉल व्ही. V it is the velocity or speed of the light in the given mediums and C it is the speed of light in a vacuums. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स फाइंड आउट करू शकतो. जेव्हा आपण स्टडी केलेलं आहे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरची दोन्ही व्हॅल्यू जी काय आहेत इट इज सेम फिजिकल क्वांटिटी आहे. म्हणजे स्पीड न्यूमरेटरला देखील स्पीड ऑफ लाईटच आहे, वेलॉसिटीच आहे, आणि डिनॉमिनेटरला देखील स्पीड ऑफ लाईट आहे म्हणजे वेलॉसिटीच आहे असं कन्सिडर केला किंवा आहेच कन्सिडर करायची काय गरज नाही. इट इज बोथ आर न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर सेम फिजिकल क्वांटिटी अँड द युनिट्स of their physical quantity will be cancelled to each other. Then the refractive index or absolute refractive index, it is a unitless and dimensionless quantity, is unitless and dimensionless physical quantity. Dimensionless physical quantity. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बघत आहे. तर ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ही काय असणार आहे, एक रेशो आहे जे स्पीड ऑफ लाईट आहे, दोन्ही स्पीड ऑफ लाईट इन अ व्हॅक्यूम अँड स्पीड ऑफ लाईट इन अ करस्पॉन्डिंग मीडियम और अ गिवन मीडियम. जेव्हा ही जी व्हॅल्यू ऑफ एन जर मॅक्झिमम असेल किंवा जास्त असेल तर त्या मीडियमचं, ज्या मीडियमची एन रिफ्रॅक्टिव्ह ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किंवा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ही मॅक्झिमम असते तर ती जी काही मीडियम असते इट इज ऑप्टिकली डेन्सर मीडियम. n values of the medium will be larger. Medium n value म्हणजे
एन जी काही व्हॅल्यू आहे, व्हॅल्यू ऑफ एन और एन व्हॅल्यूज ऑफ द मीडियम इज लार्जर देन दिस मीडियम is optically denser असणार आहे. जेव्हा एन ची जी काही व्हॅल्यू आहे ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जितकी लार्ज असते कुठल्याही मीडियमची करस्पॉन्डिंग मीडियमची, तर ती मीडियम ही ऑप्टिकली डेन्सर मीडियम असते. जेव्हा ऑप्टिकली डेन्सर मीडियम असते तेव्हा द वेलॉसिटी ऑफ द लाईट इन दॅट मीडियम और स्पीड ऑफ लाईट इन द दॅट मीडियम इज लेस असणार आहे. बिकॉज जर एन जर व्हॅल्यू आपल्याला वाढवायचं असेल तर सी इट इज अ कॉन्स्टंट असणार 3 × 10⁸ मीटर पर सेकंड, म्हणजे सी एक कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. म्हणजे वेलॉसिटी ऑफ द स्पीड ऑफ दॅट करस्पॉन्डिंग मीडियम इज डिपेंड्स टू चेंजेस द ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. हे ह्याच्यावर डिपेंड असणार, बट युनिव्हर्सली आहे पण ह्याच्यावर डिपेंड असणार आहे. ठीक आहे. जर ऑप्टिकली मीडियम डेन्सर असेल तर स्पीड ऑफ द लाईट ऑफ दॅट मीडियम इज लो असणार आहे. ठीक आहे. देन जेव्हा ऑप्टिकली एखादी मीडियम जर डेन्सर असेल तर असं सांगता येत नाही की ती मीडियम फिजिकली देखील डेन्सर आहे. इट इज नॉट अ फिजिकली डेन्सली बट ऑप्टिकली कसं असणार आहे, डेन्सर असणार आहे. ऑइल इज ऑप्टिकली डेन्सर, ऑइल इज ऑप्टिकली डेन्सर आहे. ऑप्टिकली ऑइल हे काय आहे, ऑप्टिकली डेन्सर आहे, बट इट इज नॉट अ फिजिकली डेन्सर. फिजिकली डेन्सर मीडियम अकॉर्डिंग ॲज कम्पेअर टू वॉटर. जर ऑइलची जी काय ऑप्टिकल डेन्सिटी बघितली तर वॉटरपेक्षा ऑप्टिकल डेन्सिटी ऑफ द ऑइल हे जास्त आहे, बट फिजिकल डेन्सिटी जी काही ऑइलची आहे हे कमी आहे, कारण ऑइल हे काय आहे पाण्यावर इझिली तरंगू शकते. ठीक आहे. द नेक्स्ट वन पार्ट इज रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. फर्स्ट पार्ट आपण स्टडी केलेला आहे ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. इट इज द रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. Relative refractive index. The relative refractive index of the medium 2 with respect to medium 1 is the ratio of the velocities of the medium 1 to the medium 2. The relative refractive index. Relative refractive index. Index of medium 2 of medium 2 with respect to medium 1 is the ratio of the relative refractive index of the medium 2 with respect to medium 1. It is the ratio of velocity of a medium or speed of a light, in medium 1 to the medium 2. Relative refractive index म्हणजे काय असणार आहे? It is relative refractive index is of the medium 2 with respect to medium 1 is the ratio of the speed of light of the medium 1 to the medium 2. म्हणजे दोन वेगवेगळ्या मीडियम मध्ये असणारे जे काही स्पीड ऑफ लाईट आहे त्यांचं रेशो असणार आहे. किंवा कन्सिडर हे अशा पद्धतीने दाखवलं जातं. रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मीडियम 2 विथ रिस्पेक्ट टू मीडियम 1. इट इज द वेलॉसिटी रेशो ऑफ द वेलॉसिटीज ऑफ द मीडियम 1 टू द मीडियम 2. तर असं करण्यापेक्षा इट इज ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स घ्यायचे दोन्ही वेगवेगळ्या मीडियममधून. एका मीडियम 2 ची ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जे काय आहे रेशो घ्यायचं असेल तर मीडियम 2चं ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय घेतलं 2 घेतलं. तर हे तोपर्यंत मी काय करतो रब करतो, जे काय फॉर्म्युला आहे यूज करत नाही. 2 ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द that mediums and another is absolute refractive index of another medium 1. दोन वेगवेगळ्या मीडियमची काय केलेलं आपण ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स घेतलेला आहे. ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय असणार ॲक्च्युअली आपण स्टडी केलेलं आहे. इथंच जे काय ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इट इज द रेशो ऑफ velocities or speed of light in a vacuum to the corresponding medium that is a V2 and divided by ratio of
स्पीड ऑफ लाईट इन अ वॅक्यूम टू दॅट करस्पॉन्डिंग मीडियम V1. म्हणजे N2/N1 हे दोन्ही कसं आहेत, ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहेत. वी कॅन स्टडी द रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. ते बघत असताना आपण काय केलं, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरची जी काही टर्म्स आहेत त्या टर्ममध्ये एक व्हॅल्यू जी काय आहे हे सेम आहे न्यूमरेटर अँड ॲज वेल ॲज डिनॉमिनेटरला. तर ती व्हॅल्यू काय आहे, सी आहे. सी इट इज द स्पीड ऑफ लाईट इन द व्हॅक्यूम मिडियम. तर हे दोन्ही मी सी कॅन्सल केलं. त्यानंतर जे काही रिमेनिंग टर्म्स आहे अशा पद्धतीने आपली इक्वेशन दिसणार आहे 1/V2 डिवाइडेड बाय 1/V1. हे रेसिप्रोकल्स आहेत दोन्ही ॲट द न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. मी काय करू शकतो, डिनॉमिनेटरचा न्यूमरेटर आणि न्यूमरेटरचा डिनॉमिनेटर करू शकतो. म्हणजे मी डायरेक्ट अशा पद्धतीने लिहू शकतो. दिस इज द रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. अशा पद्धतीने आपण रिफ्रॅक्शन म्हणजे काय हे या लेक्चरमध्ये स्टडी केलेलं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये थोडासा डिव्हिजन करू. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणजे काय, बिंग द इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स द प्रॉपर्टी ऑफ द वेव्स ऑफ दॅट property of wave will be changes when the waves or light rays enters from the one medium to the another medium. ते चेंज होणारी जी काही प्रॉपर्टी आहे इट इज अ वेवलेंथ आहे, स्पीड ऑफ द लाईट आहे, अशा काही आणि डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन जे काय आहे ते चेंजेस होत असते वन मीडियम टू अनदर मीडियम मध्ये जात असताना लाईट. ठीक आहे. द लाईट एंटर्स फ्रॉम वन मीडियम टू अनदर मीडियम्स दे विल बी चेंजेस द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स टू दॅट करस्पॉन्डिंग मीडियम. दिस phenomena is called as the refraction of a light. And the refractive index we can be indicates the value, we can be indicates the symbol that is small n. Then we are studied two types of the refractive index. One is the absolute refractive index, another is a relative refractive index. Both refractive index are the ratio of the speed of light of that corresponding mediums. Then we study the absolute refractive index. We know that the ratio of speed of a light of the vacuum to the speed of a light at the given mediums. म्हणजे हे काय असणार आहे, दोन वेगवेगळ्या लाईटच्या स्पीडची रेशो असणार आहे. एक आहे व्हॅक्यूम मधील स्पीड ऑफ द लाईट आणि अनदर आहे त्या दिलेल्या मीडियम मधून जे काही स्पीड ऑफ द लाईट असणार आहे. देन एन इट इज द C/V. C इज द स्पीड ऑफ अ लाईट इन अ व्हॅक्यूम अँड V इज द स्पीड ऑफ लाईट इन अ given mediums. Then both are in the equations, numerator and denominators are the same physical quantity and their same physical quantity units are also same. We can be cancel their units. Then the n, it is the absolute refractive index, is a unitless and dimensionless quantity, dimensionless physical quantity. When the n of that given mediums are more or larger, the mediums is said to be the optically denser mediums. When the optically mediums is denser, then the speed of the light of that medium is a low. अशा पद्धतीने आपण स्टडी केलं. देन ऑइल इज ऑप्टिकली डेन्सर आहे बट इट इज नॉट नेसेसरी टू फिजिकली डेन्सर असायलाच पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर आपण अनदर पार्ट बघितलं रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. वी स्टडी द रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. वी नो दॅट द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स of the relative refractive index of the medium 2 with respect to medium 1, it is a ratio of the speed of a light in a medium 1 to the medium 2, that is 2n1 is equal to V1/V2. हे काय केलेलं आपण सेपरेटली दोन वेगवेगळ्या मिडियमचे ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स घेऊन देखील आपण स्टडी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण रिफ्रॅक्शन ऑफ लाईट त्याचबरोबर टाइप्स ऑफ द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करू. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ह्याचं जे काही सोल्युशन्स आहे म्हणजे जे काही इक्वेशन आहे रिफ्रॅक्शन ऑफ लाईट ते थोडेसे छोटंसं डेरिव्हेशन आणि छोटंसं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन घेऊन आपण सॉल्व्ह करणार आहे. तर अशा पद्धतीनं दोन लेक्चर्स हे रिफ्रॅक्शनमध्ये होतील. त्यानंतर आपण बघणार आहे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन्स. ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू.